नमस्कार, गोमंतक डिजिटलमध्ये मी संघवी राजवर्धन तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते। अगदी 2-3 दिवस राहिलेले आहेत दिवाळीसाठी आणि त्यामुळे सगळीकडे खरेदीसाठी लोकांची गर्दी होताना पाहायला मिळते। आता मी आहे पणजीच्या मार्केटमध्ये, तर इकडे दिवाळीच्या निमित्तानं वेगवेगळ्या वस्तू आलेल्या आहेत। अगदी रंगबिरंगी रांगोळ्या असतील, पणत्या असतील किंवा छानसे असे सुंदर बनवलेले आकाशकंदील असतील, तर नेमके काय काय या मार्केटमध्ये आलंय ते आज आपण पाहण्यासाठी आलेलो आहोत। सध्या पावसाचं वातावरण झालंय, मगापासून प्रचंड गर्दी होती, मात्र आता पावसाच्या वातावरणामुळे ही गर्दी थोडी कमी झालेली आहे। तो आपण नेमकं काय काय या मार्केटमध्ये आलेलं आहे ते पाहूयात। आपण बघू शकतो की लाईटच्या माळा सुद्धा आहेत, छान छान अशा फटाके आहेत। दिवाळी म्हटलं की एक फटाक्याचं वेगळं वेड लहान मुलांना मोठ्या माणसांना सुद्धा असतं। तर गोमंतकच्या माध्यमातून पहिल्यांदा सांगू इच्छिते की जे काही फटाके वगैरे आपण उडवतो दिवाळीच्या निमित्तानं ते न उडवलेलेच बरे, फार कमी उडवले तर पर्यावरणाच्या दृष्टीनं ते खूप चांगलं आहे। आणि ही एक विनंती, एक आवाहन असेल की फार कमी फटाके तुम्ही वापरा, फार कमी फटाके फोडा आणि दिवाळीचं सेलिब्रेशन करा। तर आपण या मार्केटमध्ये पाहतोय की रंगबेरंगी मोठमोठे छोटे मोठे वेगवेगळ्या आकाराचे आकाशकंदील आलेले आहेत आणि फटाके आहेत, मेणबत्त्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत, रंगबेरंगी रांगोळ्या पाहायला मिळत आहेत। आपण याची प्राइस सुद्धा विचारूया। काका कसं आहे? 100 रुपये। 100 रुपयामध्ये किती? 12 पणत्या। ओके, आणखी यात काही वेगळे प्रकार आलेत? वेगळं आणखी काय आहे याच्यामध्ये? मातीच्या सुद्धा पणत्या आपल्याला पाहायला मिळतात। 100 रुपये प्रमाणे म्हणजे 12 पणत्या असं इथं देत आहेत। दिवाळी म्हटलं की आपल्या दारात सुंदर अशी आपण रांगोळी घालतो आणि त्या निमित्तानं इथं बघतोय आपण की वेगवेगळ्या कलरचे असे डार्क कलरमध्ये सध्या मार्केटमध्ये रांगोळ्या येत असतात दिवाळीच्या, कारण संस्कार भारती असतील किंवा वेगवेगळ्या पद्धतीच्या आपण रांगोळ्या काढतो, तर त्यासाठी या रांगोळ्या खूप सुंदर आणि स्वस्त मिळतात। कशी आहेत काका रांगोळ्या ह्या? 20 रुपयाला एक पॅकेट। ओके, आणि रांगोळी घालण्यासाठी आपल्याकडे डिझाईनचे साचे वगैरे सुद्धा मिळतात। तर आपण बघू शकतो की 20 रुपयाला एक। आणि हे छोटे आकाशकंदील कसे आहेत? 30 रुपये। आणि मोठे? प्रत्येकाचे वेगळे वेगळे। 150 पासून चालू आहे। काय काय वेगळं आता या मार्केटमध्ये आहे? या मार्केटमध्ये आता सध्या आता नवीन आले बघ, हा ट्रेंड चालू झाला आहे का यंदाच्या वर्षी। त्याला काय म्हणतात? ह्याला कपड्याचे आहे कंदील, म्हणजे अख्खं ते पूर्ण कापड वापरलंय। हे पावसात पण काय होत नाही, पावसात पण काय नाही। बरोबर, यंदा म्हणजे दिवाळीत पाऊस पडतोय आणि त्यामुळं जो आकाशकंदील आहे तो भिजू शकतो, म्हणून अशा पद्धतीचे म्हणजे कापडाचे ज्याला काही होणार नाही अशा पद्धतीचे आकाशकंदील आता मार्केटमध्ये आलेले आहेत, ट्रॅडिशनल आहेत। फटाक्यांमध्ये काय काय वेगळे प्रकार आहेत? फटाक्यामध्ये आता नवीन आले बघ, ड्रोन आले आहे। आणखी काय? ड्रोन मध्ये आहे, फॅन्सी मध्ये आहे, स्मोक्स आहे, कलर स्मोक्स आहे। यंदा वेगळं काय आहे दिवाळीसाठी आलेलं? दिवाळीसाठी स्पेशल आता हे बघा, आता नवीन फ्लावर पॉट्स आले स्पेशल फॉर दिवाळी। सर्व मल्टी कलर आहे। आपण पुढं पण बघूयात नेमकं काय काय आहे। इकडे आपण बघू शकतो की नरकासुराचे जे मुकुट आहेत ते सुद्धा आहेत किंवा अख्खे नरकासूर सुद्धा इकडे विकण्यासाठी ठेवलेले आहेत। पुठ्ठ्याचे नरकासूर आहे ते। गोव्यामध्ये नरकासूर दहन विधीची प्रथा फार मोठी आहे, त्यामुळं प्रत्येक गल्लीत वाड्यांवरती नरकासूरच्या प्रतिमा बनवल्या जातात। अगदी मोठ्या मोठ्या भव्य स्वरूपातल्या अकराळ विक्राळ अशा
नरकासुराच्या प्रतिमा पाहायला मिळतात आणि एकदम छोट्या मुलांसाठी छोटी प्रतिमा म्हणून हे छोटे छोटे मार्केटमध्ये नरकासूर आलेले पाहायला मिळतात. तसंच स्टिकरसुद्धा आहेत हॅपी दिवाळीचे. छोट्या पणत्या असतील, आपण बघू शकतो. प्लॅस्टिक बरोबर कापडी सुद्धा इथं आकाशकंदील आहे. फुलांच्या माळा सुद्धा इकडे ठेवलेल्या आहेत. इकडे सुद्धा सुंदर सुंदर पणत्या आपल्याला पाहायला मिळतात. मातीच्या पणत्या त्या आणि कलरफुल अशा रंगवलेल्या आहेत. या मेणाच्या दिसत आहेत, माती आणि त्याच्यामध्ये मेण दिसतं. तर ह्या वेळी अशा पद्धतीच्या पणत्या मार्केटमध्ये पाहायला मिळतात. पूर्वी आपण पाहायचो की असं हे लोखंडी किंवा पत्र्याची पणती असायची आणि त्याच्यामध्ये हे मेण असायचं. पण ही आता प्रथा फारशी म्हणजे नाही आहे, कमी आहे. मातीचे किंवा अशा पद्धतीचं वेगवेगळ्या डिझाईन्स आपण बघू शकतो की कलरफुल केलेले सगळे पणती इकडे ठेवण्यात आलेले आहेत. हे फार कमी पाहायला मिळतं. पण पुढे सुद्धा बघूया, इथे सुद्धा बघूयात की एकाच बेसवरती या पणत्या सगळ्या ठेवलेल्या आहेत. 5 पणत्यांचा हा एक बेस तयार केला आहे. म्हणजे यंदा हे आपण मार्केटमध्ये बघू शकतो, वेगळं आहे. इथे सुद्धा छान छान असे कंदील आहेत. आपण याच्या किमती विचारून घेऊयात. काका, या कापडी आहेत ना सगळ्या? हे कापडी पेपरच आहे. हा सगळा पेपर आहे. ओके, कसा रेट आहे याचा? किती रेट आहे? 350. कापडी आहे एकच आहे. यंदा वेगळं काय आहे? हे कापडी आहे? म्हणजे आमच्याकडे प्लास्टिक नाही, फक्त कागद आणि हे कापडी आहे. हा कापडी खूप सुंदर दिसतो, म्हणजे एलिगंट कलर आहे. ऑरेंज असा दिसतो. हे प्लास्टिक आहे ना? आणि हे छोटे कसे आहेत? 20 रुपये. 20 रुपये. हे प्लास्टिक आहे. गाडीमध्ये बी लावतात, गाडीमध्ये बी लावतात, झाडांमध्ये लावतात. गाडीमध्ये बी लावतात. हा. ओके, हे कसे आहेत? 20 रुपये. वेगळं काय आलंय यंदा? ना वेगळं आम्ही जास्त घेत नाही. लोक येत आहेत का आता? गर्दी करतायत का घ्यायला? गर्दी करतात. चांगले घेतात. चांगला प्रतिसाद आहे. आणि या वेळेला हे नवीन आले. काय आहे हे? पण छोटे वेलवेटचे छोटे कंदील. फटाक्यांमध्ये काय वेगळं नवीन? फटाक्यामध्ये इमान आलं होतं, म्हणजे ते आता गणेश चतुर्थीच आहे ना, ते आता तेवढं फटाक्यामध्ये हे होत नाही ना, इमान नाही. फक्त त्या दिवशी एकच दिवस होतं लास्ट, म्हणजे
दीपावली दिवशी नरक चतुर्थी नरक दिवशी हे सगळे जातात, सगळे जातात, सगळं हे खाली होणार. सगळं विकलं जातं. आणखी त्या या आता फटाके आहे ना ते दुसऱ्या दिवशी, दुसऱ्या दिवशी म्हणजे दीपावली दिवशी सकाळी चालू ते संध्याकाळपर्यंत चांगलं होतं. व्यापार पण चांगला होतो इथे. चांगलं होतं. आपण बघू शकतो की गणपतीच्या वेळी सुद्धा बरेच जण ही खरेदी करत असतात फटाक्यांचे. इकडे आपण बघू शकतो की मोठा नरकासुराचा हा मुकुट आहे, चेहरा आहे. आपण विचारूयात किती रुपयाला काय. किती हा कसा आहे? 2000 रुपये. हे मोठं नरकासुराचं जे मुकुट आपण बघतोय तो 2000 रुपयाला आहे. आणि हे बाकीचे 1500, ते पण नरकासुरामध्ये. हे कंदील कसे आहेत? कापडी आहेत. काय रेट आहेत कंदीलचे? 650 अप टू 350 पासून सुरू होतात. काय वेगळे वेगळे काय काय आहे त्यांना? ते नवीन पेपर आले आहे ना आता. पेपरमध्ये हां, ते पावसासाठी वगैरे कसं पाव भिजू शकतं पण तेवढं खराब नाही होत. खराब नाही. हो, किती रुपयापर्यंत आहे? 350 पण. 350 पर्यंतच आहे. हां, अच्छा, म्हणजे इथं जर तुम्ही आलात तर 350 रुपयेपर्यंत तुम्हाला इथं हे कंदील विकत घेता येऊ शकतात. म्हणजे बऱ्यापैकी तसे स्वस्त आहेत. आणि एक पेपर वेगळा आलेला आहे यंदा आणि त्या पेपरचे हे डिझाईनमधले कंदील आहेत. पीच कलर, पिंक कलर, येलो कलर, ग्रीन कलर असं हे सगळं कॉम्बिनेशन आपल्याला इकडे पाहायला मिळतंय. आपण पुढे पण जाऊयात, पुढं बघत जाऊयात नेमकं आणखी वेगळं काय आहे मार्केटमध्ये. आपण बघू शकतो की खूप मोठा इकडे पण आकाश कंदील आहे वरती. हां, मोठ्या घरात पडले की आम्ही घरामध्ये काय कुठे गेला पण या कंदिलाची किंमत किती आहे? मोठा 1300 रुपये. 1300 रुपये. आणि किती रुपयापासूनचे कंदील येतात तुमच्याकडे? आमच्याकडे काय बोला, आमच्याकडे ना काय 25 रुपयापर्यंत कंदील चालू आहे. 25 रुपयापासून. हां, म्हणजे हे छोटे आहेत ते 25 रुपयाचे आहेत. थोडे 25 रुपयाची आहे, 50ची आहे, ओके. 150ची आहे, 200ची आहे. काय मोठी तर मी घेईल तसं आहे. हे सर्वात मोठी आहे, ही जे मोठी ना जम्बो साईज आहे. ओके ओके. हां, काय हे तर आपण सांगतो 1200 रुपये, मग आम्ही 800-850 रुपयापर्यंत ते आम्ही देतो कोणतीही मोठी. म्हणजे तुम्ही या काकांकडे आलात तर ते ऍडजस्ट करून तुम्ही देऊ शकता. म्हणजे आता मार्केट आहे ना, काय तर काय तो डिस्काउंट तर दिलंच पाहिजे ना, तेव्हाच गिरायक होणार. आमचं थोडी मोठं काय मॉल आहे का फिक्स रेट आहे, तसं होत नाही ना. आता कुठे सांगलं तर बाबा 700 रुपये काय कमी करायचं, चला बाबा 550 द्या. तो म्हणतो मागतो 500 रुपयाला, ठीक आहे 500 द्या. अच्छा, हे कंदील तुम्ही स्वतः बनवलेत किंवा विकत बाहेरून आणलेत म्हणजे कसे? कसं असतं, हे असं फोल्ड येतं. ओके. ते बघ, हे असं फोल्डिंग येतं ना, हे फोल्ड आल्यानंतर आम्ही ते सर्व हे करून सामान काढून ते आम्ही मग त्याला घडवतो. साच्यामध्ये हां, साच्यामध्ये बसवून स्टॅपलर पिन मारून त्याला आपण हे करून तेव्हा ते हे तयार होतं. काय काय वेगळं आहे? कारण मला आता हे दिसतं, हे पुठ्ठ्याचे आहेत का की लाकडी आहेत? नाही, हे खाली प्लास्टिक आहे, वरती मध्ये पेपर आहे. ते बघा, ते फ्रेमची पण नवीन आलेली आहे. ते बघा, फोटो फ्रेमची पण आलेली आहे. मला जरा किंमत सांगा ना, कसे कसे वेगळे? आता ते कसं आहे, का 350 रुपये आहे, का 400 रुपये आहे, का 450, 500 कसं रेट आहे. कापडी पण आहेत. हां, लाकडी पण आहे, सर्व लाकडी पण आहे, हे मोठी पण आहे, प्लास्टिक पण आहे, कापड पण आहे. काय हा बघ, ते बघ, आता हे नवीन हे लाईट आलं बघा, पाणी घेतलं ना, हे सेन्सर जे आले आकाश, हे बघा पंथी सेन्सर जे आले ते बघा, ते पाणी घातलं ना तो चालू होतं. पाणी घातलं की हां, चालू होते. होतं. कशी आहे? किती रुपयाला? हे तुम्हाला 200ला 4. ओके, मी घालून बघू. बघा ना, घाला ना. अच्छा, हे कसं होतं, काय माहिती आहे तुम्हाला याच्याबद्दल?
आता ठाऊक नाही आता आम्ही जेव्हा आणायला गेलो होतो ना हां. तेव्हा ते पार्टी सांगायला की स्वदेशी आहे, हां स्वदेशी. स्वदेशी आहे म्हटलं तर द्या म्हटलं मी. काय आम्ही सांगितलं आम्हाला चायना मॅना वगैरे माल नको पाहिजे आम्हाला, बरोबर आहे बरोबर. काय. त्यासाठी म्हटलं स्वदेशी काय ते चला मला तो म्हणलं हे पण बॅटरीज आहे, तो बॅटरीचा आहे, सेन्सरचं पण दोन्ही आहे. मी म्हटलं थोडं दोन्ही पण थोडं द्या, बघू हा कसं कसा आहे? हा किती रुपयाला आहे? तेच ना 200 रुपयाला 4 आहे पीस. 200 रुपयाला 4. 50 रुपये. अच्छा 50 रुपयाला एक पडणार. आणि हे 25 रुपये 25 रुपयाला हा, एक. ते बॅटरीवाले. हे बॅटरीवरती आहे. म्हणजे छोटी आपली सेल. हा सेलवाले. ओके. तर हे यंदा वेगळ्या टाईपची पंथी आपण पाहतोय. यामध्ये पाणी घातलं तर हे बल्ब पेटतो. 200 रुपयाला 4 याप्रमाणे म्हणजे 50 रुपयाला एक असं ही पंथी आपल्याला मिळू शकते. आणि ही मेनाची ही कशी आहे? मेन आहे ना हे. 50 रुपये डझन, 5 रुपये एक. काय 5 रुपये डझन घेतलं तर 50 रुपये. अच्छा. कमी करून देता ना तुम्ही? तेच ना आता सांगतो 60 रुपये डझन ना, 10 रुपये लेस करतो. ओके ओके. आपण इकडे कंदील पण बघू शकतो. खूप छान पद्धतीचे हे कंदील म्हणजे डिझायनिंगवाले कंदील आहेत. गणपतीचं चित्र असेल किंवा सूर्याचं असेल किंवा पणती असेल तर अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये हे कंदील आहेत. आणि तसंच वरती आपण पाहिलं तर वरती इकडे आपण दाखवू शकतो की कापडाचे आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीचे कापड, खणाचे सुद्धा काही कापड इकडं वापरलेले आहे. यांना खणाचं जे काही कंदील आहेत ते सुद्धा बघायला मिळतात. आणि ते ट्रेंडिंगला खणाचे जे कंदील आहेत ते बघता येऊ शकतात आपल्याला. छोटे छोटे हे कंदील आपण 20 रुपयाला म्हणजे मल्टी टाईपमध्ये आपल्याला लावायचे असतील तर ते आपण लावू शकतो. इथे पण बघूयात जास्तीत जास्त इकडे व्हाईट पण आपल्याला कंदील पाहायला मिळतात. व्हाईट आणि वेगवेगळ्या कलरचं कॉम्बिनेशन करून हे कंदील तयार केले आहेत. आपण बघूयात पुढे जाऊन जरा. दीदी हा कंदील कसा आहे? 700. आपण बघू शकतो की हे एक वेगळ्या प्रकारचं पेपर आहे आणि त्याला ही अशी डिझाईन केलेली आहे. मला तो कंदील दाखवाल? कागदाचा आहे ना? काय वेगळं आहे या कंदीलमध्ये? मी घरी बनवतो. घरी बनवलं हे सगळे? तुम्ही स्वतः बनवलं? हो, किती दिवस बनवत होता? महिना झाला मी बनवतो. महिना झाला बनवलं. तुमचं नाव? सोनाली देसाई. सोनाली देसाई. इथे घरीच बनवत होता? हो हो, घरीच बनवतो. कुठल्या कुठल्या पद्धतीचे बनवलेत? आणि त्याच्यामध्ये कलर आहे. कुठल्या कुठल्या पद्धतीचे आणि कसे कसे बनवलेत? कलर बनवला आहे. नंतर ह्याच्यामध्ये बनवला आहे. हा नवीन कपडा पेपर आला आहे. कपड्यासारखं म्हणजे भिजलं तरी सुद्धा काय होणार नाही. हे सुद्धा आम्ही घरीच बनवलं आहे इकडेच गोव्यात. त्याच्यामध्ये साईज देणार. ही छोटी साईज, एक मोठी साईज आहे. कंदील आपण नॉर्मल बघण्यापेक्षा ना जसं बल्बला जर आपण अटॅच करून जसं ताईंनी दाखवलं आता मला एकदा दाखवा पुन्हा. म्हणजे तुम्ही संध्याकाळच्या टाईमला खरेदी करायचं असेल कंदील तर अशा वेळी येऊ शकता कारण आपल्याला अंदाज येऊ शकतो की कंदीलमध्ये बल्ब लावलं. शुभ दीपावली दिन. हो दाखवा ना मला वेगळं तुमचं काय आहे. इथे पण बघू शकतो आपण छान छान आहेत. सुंदर आणि एलिगंट सुद्धा असे कलर इकडे पाहायला मिळतात. हा किती रुपयाचा आहे? 350. 350. हे पेपरचं आहे. किती रुपयापासून किती रुपयांपर्यंत आहे? 150 पासून सुद्धा चालू आहे. 150 150. हो. आणि जे एकदम छोटे येतात ते 50 रुपयापासून स्टार्ट आहे. खूप छान छान मस्त बनव. हा येलो कलरचा कसा आहे? हा आपण 550. हा प्लास्टिक आहे. प्लास्टिक. पावसात भिजलं तर काय होणार नाही ना. हे सगळे 550चे आहे. कधीपासून हे करताय तुम्ही? आम्ही अनंत चतुर्थी झाल्यानंतर स्टार्ट करतात करायला. करताय. हो. किती वर्षापासून करताय? आमचे बाबा असेपर्यंत आता आम्हाला बहुतेक 45 इयर्स झाले असणार करतात. 45 हो. years. पहिले ते आम्ही याचे करायचे बांबू स्टिकचे. आता ते मेटल फ्रेमचे करतात. गोव्यामध्ये जसं आता पाहिलं तर गणेशोत्सव मोठा म्हणतात पण दिवाळी पण तशीच सेलिब्रेशन करतात. हो, दिवाळी celebrate मग करतात. तेवढी खरेदी होते? हो, आकाशकंदीलची खरेदी होते तिकडे. हो. आणि फटाके. बऱ्यापैकी फायदा होतो. हो. खूप छान ताईंनी माहिती दिली आहे. इकडे तुम्ही आलात तर नक्की इकडे भेट द्या आणि तर तुम्हाला हवेत तसे कंदील इकडे देऊ शकतात. बऱ्यापैकी आपण पाहिलं
की ही एक लेन होती पणजी मार्केटच्या एरियामध्ये आणि जवळपास आपण 50 रुपयांपासून अगदी 2000-3000पर्यंतचे कंदील आपण इथे मार्केटमध्ये पाहिले. आता थोडं पावसाचं वातावरण आहे त्यामुळं थोडी ग्राहकांची गर्दी कमी दिसते, नाहीतर खूप गर्दी इकडे पाहायला मिळत होती. वेगवेगळ्या वस्तूसुद्धा आलेल्या आहेत, अगदी छोट्या छोट्या पणत्या, रंगीबिरंगी पणत्या, रांगोळ्या असतील ज्या आपण दिवाळीच्या दिवशी भली मोठी रांगोळी दारात आपण घालू शकतो. तर अशा पद्धतीनं पणजीतल्या मार्केटमध्ये दिवाळीचं जे सामान आलं ते आपण या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून पाहिलं. आणखी तुम्हाला काय पाहायचं असेल तर ते नक्की आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. कॅमेरा पर्सन राज बोरभाटकरसह मी संघवी राजवर्धन, पणजी, गोवा.